Hello dear friends, my name is Tirupati Naik, Life and Business Coach and Director of Parametric Solution Private Limited Education Training Institute at Thane West. So here with me Mr. Vishal Kapre, who has done the MEP Designing and Drafting course successfully, and today we are issued the certificate to him. And I want to listen from him that what are the experience he gone through the parametric solution. And let's hear from Vishal Kapre. Yeah, Vishal, आपका parametric solution में कैसा लगा? मी काही 3 महिन्यापूर्वी पॅरामेट्रिक सोल्युशन जॉईन केलं होतं. तेव्हा मला माझ्या प्रोजेक्टमध्ये खूप काही अडचणी येत होत्या. पण मी जेव्हा इथे पॅरामेट्रिक सोल्युशन मध्ये आलो तेव्हा मला इथे मी नाईक सरांना माझे जे प्रोजेक्टमध्ये जे प्रॉब्लेम होते ते त्यांच्याशी शेअर करायचे. तेव्हा ते मला थेरोटिकली इथे शिकून त्यांनी माझे कोर्सेस झाल्यानंतर मला इंडस्ट्रियल व्हिजिट पण केल्या. हे असं प्रॅक्टिकली असतं, तू हे तुझ्या प्रोजेक्टमध्ये असं करू शकतो, यांनी तुला हा फायदा होईल. असं नाही झालं तर ह्याचं दुसऱ्या पद्धतीने तू असंही करू शकतो. आणि मला यांच्याकडून खूप काही वेगळ्या गोष्टी पण शिकायला भेटल्या की तू इंटरव्ह्यूला जाशील, तू कसं काय ते ट्राय करू शकतो, तू कॉन्फिडंट असला पाहिजे. खूप काही गोष्टी मला शिकायला भेटल्या. जसं आम्हाला ह्यांनी MEP डिझाईन कोर्स बोललं तर त्याच्यामध्ये आम्हाला HVAC मध्ये BO2 प्रिपरेशन झालं, HVAC मध्ये चिलर प्लांट डिझायनिंग झालं. ईच अँड एव्हरीथिंग यांनी आम्हाला पूर्ण डिटेलमध्ये शिकवलंय. इलेक्ट्रिकल मध्ये पोस्ट लोड कॅल्क्युलेशन, प्री लोड कॅल्क्युलेशन, केबल सायझिंग, लुमेन्स, ऑडिटोरियम आहे, तर HVAC ची डक्टिंग कशी करणार आहे, मग किती साईज असणार आहे, डिफ्युजर त्याची साईज कशी काढायची आहे. परत प्लंबिंग मध्ये गेलो तर पाईप किती डाया पाहिजे, फायर फायटिंग मध्ये स्प्रिंकल मध्ये किती आपण प्रेशर ठेवणार, 13. तर हायड्रंट मध्ये काय, मग ते हायड्रंट काय आहे, ती कसं फिरवणार, मग आपल्याला चेंबर आहे. म्हणजे आपल्याला जेवढं पण आपल्या MEP मध्ये प्रोजेक्ट मध्ये जे पण काय असेल ते आम्हाला इथे या पॅरामेट्रिक सोल्युशन मध्ये आमचे प्रत्येक डाऊट सॉल्व्ह झाले. तर मी प्रत्येकाला सांगेल जे पण काही महाराष्ट्रातून असेल किंवा या ठाणे रिजन किंवा रायगड रिजन असतील, तुम्ही इकडे पॅरामेट्रिक सोल्युशन मध्ये या. इथे खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला शिकवलं जातं आणि इथे तुम्हाला असं एक मित्रासारखा व्यवहार केला जातो की हा बाबा तू कधीही ये, तुला मी तुझ्यासाठी तयार आहे. तू असं नाही की तू आम्हाला पैसे दिले आणि तुला कोर्स दिला, असं नाही. हे इथे सगळं परीक्षा वगैरे सगळं एकदम एक्झामिनेशन घेऊन आपल्याला आपण त्या लेवलचं असल्यावर ते सर्टिफिकेट प्रोव्हाइड करून खूप चांगल्या पद्धतीने ट्रेन करून. सो आपले जे कोर्सेस तुम्ही शिकलो आणि माझं कोचिंगचं तुम्हाला जॉब मध्ये कसं काय मदत होत नाही? आता जर सर मी बोललो की मला तू इथे शिकलो, तर जेव्हा मी नवीन लागलो होतो तेव्हा मला आहे ना सर खूप अडचणी यायच्या. म्हणजे की आता हे पाईप डिझायनिंग आहे, मला लेआउट यायचे, तेव्हा मला समजत नसायचं हे कसं काय. पण जेव्हा तुम्ही मला शिकवलं तेव्हा मला मग हे समजायचं, हा बाबा इथे शिकलोय मी, हे असं असेल. तर मी तिकडे त्यांना सांगू शकतो की हा बाबा इथे काहीतरी प्रॉब्लेम आहे, मला इथे चेंजेस करून पाहिजे, की असं केलं तर असं होईल. पण ह्याच्या आधी मला असं नव्हतं. जेव्हा मी पॅरामेट्रिक सोल्युशन जॉईन केलं त्याच्यानंतर हा अनुभव मला आलाय की. आणि आपल्या जे विशाल आहे ना, एक कंपनीमध्ये काम करतात, त्यांचा अनुभव काय ते जस्ट विचारून घेऊया. मी काही माझी डिग्री झाल्यानंतर कंपनीमध्ये जॉईन झालो होतो प्रायव्हेट सेक्टरमध्ये ऍज अ MEP इंजिनियर, ज्युनियर इंजिनियर म्हणून. तर तेव्हा मला आपल्या पॅरामेट्रिक सोल्युशन बद्दल माहित पडलं. तर मी सरांमध्ये इथे येऊन ऑनलाईन पण यांची साईट आहे त्याच्यामध्ये इन्क्वायरी केली होती मी की पॅरामेट्रिक सोल्युशन. मग मी सरांशी कम्युनिकेशन केलं होतं. तेव्हाही सरांनी मला खूप ट्रीट चांगलं केलं की असं नाही की तुम्हाला कोर्स जॉईन करत तरच मी सांगेन. कोर्स जॉईन करायच्या आधी त्यांनी मला सांगितलं की HVAC असं असं आहे, असं असं याच्यामध्ये. तर मी सांगितलं ठीक आहे सर, मला पूर्ण शिकायचंय आणि मला जे पण काय प्रॉब्लेम आले, युजे टँक असू द्या, फायर फायटिंग मध्ये असू द्या, स्प्रिंकल असू द्या, मल्टी टाईप स्प्रिंकल आहे, कमर्शियल रेसिडेन्शियल बिल्डिंग असू द्या, म्हणजे प्रत्येक गोष्ट मी त्यांना विचारली आहे. म्हणजे आणि मला मेन तर फायदा आहे, माझा कोर्स झाल्यानंतरही मी त्यांना कधीही फोन केला तरी ते माझ्यासाठी तयार असतात की बाबा हा विषय हे असं आहे. असं नाही की मी इथून कोर्स करून गेलो की मला त्यांचा काही कॉन्टॅक्ट नाही. मी त्यांना कधीही फोन केला तर ते मला अँसर देतात आणि मला सपोर्टिव्ह पण असतात. So thank you Vishal for your inputs and your feedback about the parametric solution, and myself and then Santosh sir who has guided you in MEP throughout, and the coaching which we have provided, and it helped you in lot in the confidence and then managing the things day to day in your job. You are already working with the private sector company. That's what you said. Dear friends, that's how the parametric solution
who gives the services to the students with the overconfident, and then they can do anything in their career. That's what. So if you are really interested in joining with us for life coaching and business coaching and the various training program, please join with us. And just subscribe our channel and then do support with us. Thank you so much for watching. So this is the Indian Technical Education Board who has passed MEP Designing and Drafting course. Just I am to hand over to Vishal. Yes. Yes. Congratulations. Thank you, sir.